भजन करतात ना त्या करूकच वाया गणपतीचे दीप त्याशिवाय गणपती सारखं इल्यासारखं वाटत का. यंदा मात्र हरलूक केल्याने लग्नात ह्यांका 50 माणसं जमते पण भजनात 10 माणसं जमाने जातात आले. भजन येता असा म्हटला त्या कसा चटई घाला तांब्यावर कोमट पाणी ठेवा त्याच्यावर पेलो ठेवा बडीशेप ठेवा पान सुपारीची तपकरी ठेवा त्याच्यात पान सुपारी का सगळं नीट असा काय तो बघा सगळा कसा अप टू डेट करून ठेवता. भजन म्हटला का आठवतं की उसळ काळा वाटायची आणि चाय. भजनवाल्यांचा कसा सगळ्यात चवीचा आणि झणझणीत लागतो. काय करा पण त्याची चव मात्र व्यवस्थित जाऊ दे. तर नवीन चुनी दी म्हणा तिच्यावर तो पैशात काय होत काय तर कर म्हणा तर नाही ज्या करतल्या आता बरा आहे समजा त्याला चव नाही गावली तर तुमका गावभर व्हायरल करतले काय वेगळा आणि नाही आवडला त्याचे पुढे चटाईपुढे काढून ठेवतले म्हणजे ते दुःख तुमकाच होते. समजा वाईट मा मीठ नाही तर मात्र जास्त झालं तर तुमचे गावभर पुस्तकं लायतली अमक्या घेता काय केलं त्याला चुकीचं चव नाही म्हणजे चालण्याचं सरता आणि ह्यांचा अगदीच फरक होता असली यांची गरज. पहिला ना काळ्या वाटाण्याची उसळ आणि चाय इतक्याच दिवस पण आता पुढे पुढे लोकांना पिझ्झा बर्गर पण करतील भजन गॅरंटी नाही. आमच्या कोकणात ना 2-3 प्रकारची भजनं असतात म्हणजे पायपेटीवर गाणारो मेन बुवा आणि बाकी सगळे कोरस म्हणजे दरकाळी कणकवली कुडाळ मालवण साईड अशी भजनं होती. आणि दुसरा प्रकार म्हणजे ज्याका बाला गाव घेतात ते गावचा म्हणजे सगळेच बुवा आणि सगळेच धरकाळी. या भजनात होता काय गंमत माहिती समजा बुवानी एखादं अभंग म्हटलो आणि एखादो शब्द यांचा जड गेलो तर हे आपला भयाचा शब्द घालून त्याच्यात म्हणतो. आमचं अमलो गेल्याचं सांगतो ऐकलं गंमत. बुवान काय म्हटला तुका म्हणे आता नोहे परती तुका म्हणे आता नोहे परती ह्यांच्यानी काय म्हणूचा तुका म्हणे आता नळे परत. बुवानी पेटीत थांबवली आणि कपाळा हात म्हणून सांगितले बाबा आता गणपतीचे कसले नळे परततात असा नाही तर असा असा. आणि तिसरा प्रकार म्हणजे पावली घेतो हे उभ्यानी करतो त्याचे गोल चेअर धरून नाचन टाळ वाजून बघून करतो. आणि कसा भजनात 4 कडची 4 लोक जमली काय गमती जमती येवत चाले. प्रत्येक गावातले मेळाचे ना भजनाचे 2 गट असतात. योग गट जो बाजूबीत बसून भजन करतो दुसरा गट जो बाहेर बसून गजाली करतो. तुम्ही जर भजनात बसलेली माणसं मोजून जर चाय आणि विसरीचे पुढे भरल्या म्हणजे 20 माणसं असं भजनात म्हणा 20 विसरीचे पुढे भरल्या तर दुसऱ्याची तुमची जाहिरात ठरलेली आहे. मग हे गावभर सांग काय मेलो केदो असा तो आणि ह्याच्याकडे काय केलेला पुरलाच नाही म्हणा. आधी बाहेर आणि बुसूर किती माणसं असतात ह्या बघा आणि मग त्याचे पुढे विडे भर भजनात 20 आणि विसरीत 40 अशी गतच असा ठरते. एखादो असताना तो हाडती म्हणा 4-5 पुढे घेतलो उशीर भरतलो आणि घराकडल्याची सोय करतो. एखादं ना जन्माचा उपाशी असल्यासारखो खा खातलो आणि मग कुसळतलो आणि लोक आजूबाजून त्यांच्या नाकातले कॅस जाळतो. तो कोण असा हे प्रत्येकाला बरोबर माहिती असतं. बरं होता काय ह्याच्यात वांदे होतं त्याच्या आजूबाजूक बसलेले उठाने जाऊ शकणार नाही. मग हे भजन संपला का त्याला धरतात आणि घाल गाडी जायचं पण तो सुधारणाऱ्यातला नसता. एखादं असताना तो भजनात इलो का आधी तुझीकडे धावतो त्याला लास्ट शरम काही वाटत नाही जातलो आणि विचारतलो आज काय काय केल्यात नाही थंय बसतलो त्या शिकला का तिथे थंय चव घेतलो आणि मगेनच बाहेर येतलो बरा सगळ्यांबरोबर परत खातलो तयार. आणि होय ह्याच्यात मिस्टर नाटमोडे पण असतात म्हणजे तुम्ही काय का बारा गणपतीच्या समोर ठेल्याने असतात ना तर भजनातून जाऊच्या आधी उचलते आणि त्याचा सत्यानाश करूनच जातो. काय जण असतात ना ते पूर्ण भजन द्यायचं बाहेर भिसून एक दिवसाचे नाही आणि बरोबर गजर लागलो का हातळ घाली देऊन बसते आणि ते विचारले खैरे होतं का 17 तुमका काढला सांगतली घराकडे पाहुणं दिलो वाड्यात गेलं घडे घेवलंय चढ रवले पण गजराक मात्र हजर या घर असा असता त्याच्याकडे ना आवडत लेख कमी वेळ भजन करतो. त्याच्यातला जो माणूस असताना तो ह्या बरोबर ध्यानात ठेवता आणि त्याच्याकडे भजन इला किंवा आपणच जास्त अभंग गावला म्हणजे हे सोपवचं नावच घेणं नाही. म्हणजे पोर पडणार बघी सालाच नको पिलेच नको म्हणा ह्याच्यामध्ये आपले सूर लायतात पाहिजे. एक वेळ ना सरकारचे नियम परवडतात पण आपले आवाड असले ना भजन मंडळीचे भजन अध्यक्षाचे पण वेगळे नियम म्हणजे समजा एखाद्या घरातलं कोण भजना घेणार नाही तर त्यांच्याकडे भजनात कोणी जायचं नाही. पुढचं भजन ज्याच्याकडे असतात तेनी पेटी आणि तबला अगते उचलून आपल्या घराकडे घेऊन जायचं. समजा आधी मधी केव्हा एक न गाणारो पूर्व एखाद्या ठराविक घरात जोरात स्वतः अधिक कडकडे समजून आलाप मारूक लागलो काय समजान जायचं त्याचा खरं काहीतरी सेटिंग लागलेला.
भले त्याचा आवाज ना पांडू काकाच्या भेकऱ्या रेड्यासारखं का लागला, पण स्वतः इंडियन आयडॉल मध्ये टॉप 10 मधलं कंटेस्टंट समजा ना जो आला मरूक लागतो. इम्प्रेशन मारूचं असतं ना खरं. मम्मीला तुझं असला आवाज ऐकू कितलं सासरं तुका जावई करून येतो आपलं सांग. गावाबाहेर भजन असलं ना त्या पोरांची मजा असते. कडक इस्त्री मारून येतले आणि अत्तर विस्तर मारून येते. म्हणजे जाणते म्हणते त्याला भजनाक जातो पोरा बघ जाणून ऐकायचं. काय काय पोर ना बसतले भजनात पण मेल्यांचं हो रे असं असं लक्ष पोरा दिसत त्या बोली समजा त्याच्यातल्या त्याच्या बरा पण दिसला का हे रुको पावत आलो त्याने सुख झाले होतात आणि मग उडते उडते गवळणी योग लागतली पदराला धरू नको सोड म्हणा जोरा जोरा. सध्या माझा होशील ना काय चालीवरती पण यांच्यानी अभंग बसलेल्यानी म्हणता. आमचं गौरव गौरव म्हणजे गौरव आमचं मोमायचा त्याला खत्रे काय माती होणार घ्या नाही. बाकीच्यानी म्हटलं मन रे अभंग काय बघितलं तो आणलोय तुम्ही काय नाही लागत. समजा एखाद्याचा टाळ घालताना पाठी पुढे झालो तर जो मेन असा ना तो त्याचा खाव काय घेऊ अशा नजरेने बघतो. जशी काय त्यांनी खूप मोठी चुकच केली आहे. एखादं ना आपसती या भजन मंडळात असतात म्हणजे मी या करीन का खरा सगळे ज्या म्हणत असतात ना सुंदर ते ध्यान तेव्हा ह्यो तुळशी माळा गळ्यावर बसलेला असता धरूनच बसतात म्हणजे माझाच खरा. ह्याच्यात जास्ती हाल कोणते होतात ना ते पेटी आणि तबलावाले त्यांना आरती फरती खय्ये काय बघ गावणार पण तेव्हा तेव्हा ना हे अडवून घ्यायचं. मग मंडळातले बाकीचे पोर सुद्धा ना म्हणतात अडायतात ना बुगी आडायचा पुढल्या अशा मी शिकतले तबला आणि ते होय इरादा पक्का इतर इतक्यातच पुढे पुढल्या वर्षा तो सगळा सपाट असता कोण शिकलो नसता काही. एखादं असताना तो भजना घेतलो खुर्ची घेतलो आणि बाहेर बसतो पायावर पाय जाळलं मोठं साहेब आणि मोठ्या मोठ्या गजली सांगतो भजनापेक्षा आपलं आवाज मोठं आणि ॲटिट्यूड काय याचा वन कॉल मॅटर सॉल्व अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत माझ्याकडे सांगतो. जुन्या लोकांना सवय असतात याचा चपचपी त्याला घालणे त्याच्यात ही रोजची भजनाची जागरण म्हणजे अर्धी बाटली रिकामी करूनच येतं आणि भिंतीत टॅकान मग भिंतीत ते थापतात येत मग वराच भरांचो बन हागायचो कलर काढलेलो हापतीचं इथे एखादं मुंबई काढना गणपतीकडे येताना गणपतीसाठी स्पेशल शॉपिंग करून येतो ते सुद्धा काय मुंबईचं तिकीट फॅशन पेट असं ना फुल ट्रॅक पॅन्ट घेतलो पुमा लिहिलेला टी शर्ट घेतलो आणि ते ब्लूटूथ वाले मोबाईलचे कानातले बरं ह्या सगळ्या घालतलो आणि भजनात फिरतो. चिपकोतो लोण्याचा पाऊस येण्याचा चिखल असतो ह्या सगळ्या घालूनच फिरतो. एकतरी भजना रात्रीचे लोकांच्या डोळ्यात नीज असतात त्याच्यात ना वाटेवायला काही दिसत नाही. एखाद जो असताना त्याचा हमखास क्षणा पाय दिला आणि तो येता आणि गणपतीच्या निमित्ताची नवीन बारदाना काढलेली असताना त्यांच्या तोंडात क्षण काढतात. आणि हा आपले गुण असता कोकणातल्या लोक तुझा माझा पटत ना तुझ्याकडे भजना घेणार नाही तुझ्याकडे भजन चालू आहे तो पुढल्या घरात जाऊन बसणार आणि तो तुझ्यावर फुला उधळणार होय तर मोबाईलवाली जात पण सध्या ऍक्टिव्ह झाली या भजन म्हणजे हडे भजन चालू असतात आणि हे फोन घेतले खायच्या तयार असते लटकत असे आणि बाबू विचारते माझ्या बाबून काय मागला गणपतीकडे आणि हो थोडे पाठवल्यापासून लाईव्ह करते मी थोडे म्हणजे फक्त गणपतीचे फोटो आणि भजनाचे व्हिडिओ काढू का होय ही जात पण असतात ती व्यसन कसा होय भजन बसला का हळूहळू रिटर्न जाते यांना बरोबर माहिती असता कोणती किती फळ तवशी लागली ती बरोबर जर हुले फुले घेतले आणि जाते आणि तवशांचं सगळं खाऊन करून परत दक्ष घेऊन भजन बसते तो मी नव्हे असं दाखव. बरं ह्यात ना नुसतं जमेकर पण असतं बरं तुमचं नाही जमत तर घरात मी झालं तर नाही येते नाही आणि बरोबर शकते आणि हे जमे खात म्हणजे तोंड उडात निघते म्हणजे पॉवर पण कमी नाही यांच्या तोंड उडा असताना ते फुटाने टाकते फोटो काढते. बरं ही जनरेशन गॅप असताना ती भजनात पण असते म्हणजे पोरांचा थोरांचा पटला नाही आणि थोरांचा पोरा मोठ्यांचा यांचा काय नाही पटला काय धानगे म्हणतात यांचा कोण विचारला आणि पोरांचा थोरांचा नाही पटला काय चोर म्हणते हे आमच्या भजना करतले आम्ही केली तसली ह्या यांच्या ठरलेलं असतात काय. बरं आजो आणि नातू ना ह्यांच्या भजनात केव्हाच पटत नाही आज्या वाटत असता काय आपल्या नातून शिस्तीत भजन करू शिस्तीत राहून भजन करू तो नातूच पटलो तेव्हा तेव्हा यांचे पोरखे बघून ना आज्याचा मस्तक ताप आणि एकदा गरम मस्तक झाला आणि ती उडली तर आजो एका थेट टाकून झाला म्हणजे सगळं एकदम चिप. आता विनोदाचा भाग सोडलो तर आमच्याकडे ना गणपती भजन म्हणजे जीव की काय आमच्याकडे ना लहान पोरांचा शिकवतं लागेल टाळ घालू भजन करू त्याला पिढीच्यातच आमच्याकडे चालत आहे जाणते तर जाणते पण हे जे नसते त्या पोरांचा पण किती हो
येऊ नको म्हटलं तरी रात्री रात्री ते धावते भजनात. आमच्या येत्या पोरांका ना भजना करू त्रास झालो शिकवता लागत नाही. त्यांना ना 10 दिवस नीट नसतात आणि पायांका थारू नसतात भजना. पण आवडू ना त्या भजनाची सगळी मजा ठेवली. पण मी काय म्हणतो, रवली तर रवली एक वर्ष असं. पण जमलं ना तुमका माळावरच्या तबल्याचा असं ना टाकलेला त्याची साई गेलेली आहे काढा. बाबूक मा सगळ्यात धानग्यात म्हणजे ते बाबू असत ना त्यांना वाईट देखील करते. त्यांच्या हातात टाळ दिला आणि भजन इला ना चुलीत रिगलेली असताना गरमीत त्या घरच्यांनी ते माईन बले आणि बाजू भजन इला का ऐकताना जी कोपऱ्यात बसून टाळी वाजत असताना त्या म्हाताऱ्याच्या बाजूत बसतो. आणि बघा ना घरातलं जग मिळ बसतो. सगळ्यांचा हौस असतो, फक्त एक संधी दिवशी घरातलंच मिळ जमलं ना तर भजन यांना वेळ लागत नाही. आणि काय हरकत आहे एकदा फॅमिली फेस्टिवल भजन करू. अरे देवा, तुमच्या भजनांच्या गजलीच्या नादात तडे माझे ऑनलाईन फुगडे राहले. आता हातात उठते आणि ते ऑनलाईन फुगड्यांका जाते. आमका बाय फुगड्यांची खूप हा. तुम्ही जाऊ नको. तुम्ही भजनाचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडे इकडे हे बाप्पा म्हणे बाप्पा